पालघर जिल्हा स्वतंत्र निर्माण होऊन 10 वर्ष होत आली, दुसरीकडे आजादी का अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत, परंतु नागरिकांना अनेक सुविधांपासून आजही वंचित राहावे लागत आहे। पालघर जिल्ह्यात उपविभागीय अधिकारी व उपविभागीय दंडाधिकारी डहाणू येथे बाहेर बसायला लावलेल्या खुर्च्या देखील जीर्ण झालेल्या असून मोडलेल्या आहेत। कार्यालयात शासकीय कामानिमित्ताने आलेल्या नागरिकांना बसण्याची सोयीसुविधा नसल्याने अनेक नागरिकांना तासनतास तात्काळ उभे राहावे लागत असते, तर वयोवृद्ध नागरिकांना कुठेतरी झाडाचा आसरा घेऊन खाली बसावे लागत असते। कोट्यवधी रुपयांची विकास कामे करणारी योजना आणूनही नागरिकांच्या सेवार्थ खास करून जिल्ह्यातील अनेक तहसील कार्यालयात विविध कामांसाठी दूर होऊन येणाऱ्या नागरिकांची बैठक व्यवस्था नसल्याने गैरसोय पाहायला मिळते। मग आजादीचा 75वा अमृत महोत्सव साजरा करत असताना आवश्यक असलेल्या मूलभूत गरजाच मिळत नसतील तर नागरिकांना अजून 75 वर्षे वाट पाहावी लागेल का, असा सवाल देखील निर्माण होत आहे।